Next type of asexual reproduction is asexual reproduction by spore formation. It is also called as sporulation. स्पोर फॉर्मेशन च्या मदतीने जे रिप्रोडक्शन होतं त्याला आणखीन एक नाव आहे स्पोरुलेशन. Process of asexual reproduction which occurs by the help of spore formation is also called as sporulation. There are two types of spore, that is motile spore and non-motile spore, and these type of spores are produced commonly in the algae and fungi and help for process of asexual reproduction. जे काही algae आणि काही fungi मधल्या ग्रुप मधल्या ऑर्गॅनिझम मध्ये काहींमध्ये मोटाईल तर काहींमध्ये नॉन मोटाईल स्पोर तयार होतात आणि ते स्पोर असेक्शुअल रिप्रोडक्शनला मदत करत असतात. त्यामध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत. त्यातला एकच प्रकार आपल्या बोर्डसाठी आहे तो म्हणजे झूस्पोर फॉर्मेशन आणि दुसरा कोनिडिया फॉर्मेशन जो आहे तो मात्र सीईटी साठीचा प्रकार आहे किंवा नीट साठीचा प्रकार आहे. झूस्पोर फॉर्मेशन प्रोसेस ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन व्हिच ऑकर्स बाय द हेल्प ऑफ मोटाईल स्पोर. These motile spores are called as zoospore and it is also known as zoospore formation. Reproduction occurs by the help of motile spore or zoospore is more common in the unicellular algae, that is Chlamydomonas. Chlamydomonas is unicellular algae and in these unicellular algae motile spore are produced which are known as zoospore. These motile spore shows motility by the help of flagella. म्हणजे क्लायमॅडोमोनास सारख्या युनिसेल्युलर अल्गी मध्ये मोटाईल स्पोर तयार होतात. त्यांच्याकडे हालचाल करण्याची कॅपॅसिटी आहे ड्यू टू प्रेझेन्स ऑफ दीज फ्लॅजेला. या फ्लॅजेलाच्या मदतीने ते पाण्यामध्ये हालचाल करू शकतात आणि म्हणून हालचाल करत असल्यामुळे हालचाल करणे हे कॅरेक्टर ॲनिमलचं आहे आणि म्हणून त्या प्रकारच्या रिप्रोडक्शनचं नाव आहे झूस्पोर फॉर्मेशन. झूस्पोर फॉर्मेशन मध्ये ज्यावेळेस हे मोटाईल स्पोर मॅच्युअर होतात त्यावेळेस ते डॉटर ऑर्गॅनिझम मध्ये कन्वर्ट होत असतात. नेक्स्ट टाइप which is conidia formation, it is only for the NEET or CET. Conidia formation is more common type of asexual reproduction in fungus like penicillium. Penicillium सारख्या फंगस मध्ये हा आढळणारा कॉमन प्रकार आहे. Conidia means non motile spore. Penicillium सारख्या फंजाई मध्ये नॉन मोटाईल स्पोर तयार होतात. At maturity of the penicillium body produce non motile spore which are called as conidia and these conidia get detached from the parental body at maturity. म्हणजे मॅच्युअर झाल्यानंतर हे पॅरेंटल बॉडी पासून सेपरेट होतात, तुटतात आणि यांच्यापासून नवीन डॉटर ऑर्गॅनिझम तयार केला जातो. अशा पद्धतीने कोनिडिया फॉर्मेशन ऑल्सो हेल्प फॉर द असेक्शुअल रिप्रोडक्शन. पण हा आता तुम्हाला बोर्डाला ठेवलेला नाही. पुढचा असेक्शुअल रिप्रोडक्शन मधला प्रकार की जो फक्त सीईटी नीट साठी आहे तो म्हणजे फिशन. फिशन मीन्स असेक्शुअल रिप्रोडक्शन इन विच न्यू डॉटर ऑर्गॅनिझम्स आर प्रोड्यूस्ड बाय प्रोड्युसिंग नॉच ऑर फिसस. म्हणजे नवीन डॉटर ऑर्गॅनिझम तयार करताना त्या पॅरेंट ऑर्गॅनिझमला अशा खाचा तयार होतात, नॉच तयार होतात आणि या नॉचेस अशा वाढत जातात आणि वाढत जाऊन फायनली एका ऑर्गॅनिझम पासून दोन डॉटर ऑर्गॅनिझम किंवा अनेक डॉटर ऑर्गॅनिझम तयार केले जातात आणि म्हणून रिप्रोडक्शन ऑकर्स बाय द हेल्प ऑफ फॉर्मेशन ऑफ नॉच ऑर फिसस इज कॉल्ड एज फिशन. आणि फिशन मध्ये पुन्हा मुख्य दोन प्रकार आहेत. एक बायनरी फिशन, दुसरा मल्टिपल फिशन. बायनरी फिशन म्हणजे काय तर प्रोसेस ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन विच parent organism is divided into two equal daughter organism by producing two notches. ज्या असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पॅरेंट ऑर्गॅनिझमचं दोन इक्वल डॉटर ऑर्गॅनिझम मध्ये कन्वर्शन होतं बाय प्रोड्युसिंग टू नॉचेस, त्या असेक्शुअल रिप्रोडक्शनला बायनरी फिशन म्हणतात. बायनरी फिशन मध्ये पुन्हा डिवायडेशनच्या मोडवरून तीन प्रकार केलेले आहेत. काही ऑर्गॅनिझम आता पॅरामोसियम सारखा ऑर्गॅनिझम हा आडवा डिवाइड होतो, त्या आडव्या डिवायडेशनला काय म्हणतात हॉरिझॉन्टल किंवा ट्रान्सव्हर्स बायनरी फिशन. फॉर एक्झाम्पल पॅरामोसियम, युग्लिना सारख्या ऑर्गॅनिझम मध्ये अशा नॉचेस उभ्या तयार होतात आणि दोन डॉटर ऑर्गॅनिझम तयार करतात. इट इज कॉल्ड एज व्हर्टिकल और लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन. फॉर एक्झाम्पल युग्लिना. आणि अमिबा सारख्या ऑर्गॅनिझम मध्ये कोणत्याही दोन बाजूला अपोजिट साइडला नॉच तयार होतात आणि कोणत्याही प्लेन मधून त्यांचं डिवायडेशन दोन अमिबा मध्ये होत असतं, त्याला काय म्हणतात सिंपल बायनरी फिशन. फॉर एक्झाम्पल अमिबा. आणि मग आता बायनरी फिशनची मुख्य वैशिष्ट्ये काय असतात तर
बायनरी फिशन ऑकर्स ओनली अंडर फेवरेबल कंडिशन. पोषक वातावरण जर असेल तरच फक्त बायनरी फिशन नावाचं असेक्शुअल रिप्रोडक्शन आढळतं. आणि या बायनरी फिशन मध्ये पॅरेंट ऑर्गॅनिझमचे इक्वल 2 डॉटर ऑर्गॅनिझम तयार होतात. पॅरेंटल बॉडीचा थोडाही पार्ट शिल्लक राहत नाही, म्हणून या रिप्रोडक्शनला इमॉर्टल टाइप ऑफ रिप्रोडक्शन मानलं जातं. कारण पॅरेंटल बॉडीचा थोडाही अवशेष शिल्लक राहत नाही. पॅरेंटल बॉडीचे 2 इक्वल डॉटर ऑर्गॅनिझम मध्ये कन्व्हर्शन होतं. पॅरेंटल बॉडीचा अवशेष शिल्लक नसल्यामुळे त्याला इमॉर्टल टाइप ऑफ रिप्रोडक्शन असं नाव दिले. पुढचा प्रकार आहे मल्टिपल फिशन. मल्टिपल फिशन म्हणजे काय? प्रोसेस ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन विच many daughter organisms are produced by producing many notches called as multiple fission. It occurs under unfavorable condition. अमिबा, प्लाझ्मोडियम. प्लाझ्मोडियम म्हणजे मलेरियाचा कॉझल ऑर्गॅनिझम. तर ह्या अमिबा, प्लाझ्मोडियम यासारख्या ऑर्गॅनिझम मध्ये ज्यावेळेस अनफेवरेबल कंडिशन असतात त्यावेळेस ते काय करतात? बॉडीच्या भोवती कव्हरिंग तयार करून घेतात. त्या कव्हरिंगला सिस्ट म्हणतात आणि त्या कंडिशनचं नाव असतं इन्सिस्टमेंट. आणि इन्सिस्टमेंट कंडिशन मध्ये त्या अमिबा किंवा प्लाझ्मोडियमच्या बॉडी मधला न्यूक्लियस डिवाइड आणि रिडिवाइड होतो आणि अनेक डॉटर न्यूक्लिया तयार करतो. प्रत्येक न्यूक्लियस आणि थोडासा सायटोप्लाझम लहान लहान बीट तयार करतात. आणि ज्यावेळेस फेवरेबल कंडिशन अवेलेबल होणार असते त्यावेळेस या बीटच्या मधून नॉचेस तयार होतात आणि एकाच पॅरेंट बॉडी पासून अनेक डॉटर ऑर्गॅनिझम तयार होतात. म्हणजे बाय प्रोड्युसिंग मेनी नॉचेस मेनी डॉटर ऑर्गॅनिझम्स आर प्रोड्युस्ड, देअरफॉर इट इज कॉल्ड एज मल्टिपल फिशन. आणि मल्टिपल फिशन मध्ये मात्र पॅरेंटल बॉडीचा काही भाग शिल्लक राहतो आणि शिल्लक राहिलेल्या भागाला रेसिड्युअल बॉडी म्हणतात. हा सीईटी ला विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे सम पार्ट ऑफ पॅरेंटल बॉडी रिमेन्स लेफ्ट इन द मल्टिपल फिशन व्हिच इज कॉल्ड एज रेसिड्युअल बॉडी. Therefore, it is not immortal type of reproduction. It is mortal type of reproduction. And last part of the asexual reproduction, which is only for the CET, is called as gemmulae formation. Gemmulae formation म्हणजे gemmulae are the internal bud. Gemmulae म्हणजे काय तर internal bud जे असतात ते internal bud ला gemmulae म्हणतात. Some aquatic organisms like freshwater sponge, spongilla यांच्यासारख्या ऑर्गॅनिझम मध्ये बॉडीच्या आतल्या बाजूला बड तयार होतात. त्या बड तयार करणाऱ्या सेलला आर्चिओसाइट म्हणतात. त्या आर्चिओसाइट नावाचे सेल अॅमिबोसाइट नावाच्या सेलने कव्हर केलेले असतात आणि मॅच्युअर झाल्यानंतर त्या आर्चिओसाइट नावाच्या सेल या हॅच होतात, उभवतात आणि त्यांच्यापासून डॉटर ऑर्गॅनिझम तयार केले जातात. म्हणजे असेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स बाय द हेल्प ऑफ आर्चिओसाइट इज कॉल्ड एज gemmulae formation. आणि gemmulae आर इंटरनल बड्स.